Audio Jungle. तर भावनो स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे एस बी डेटस एडिटरमध्ये. तर भावनो आता जसा की तुम्ही आपला स्टार्टिंगला व्हिडिओ बघितला किंवा स्क्रीनवर बघत असेल अशा पद्धतीचा व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल खूप सोपा असणार आहे. तुम्हाला हवाला व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे भावनो. आणि भावनो जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही एक लाईक करून टाका. चॅनलवर तुम्ही नवीन आला असेल किंवा पहिल्यांदाच आला असेल चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुम्हाला माहिती असते इथं रोजच आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो. त्याची नोटिफिकेशन तुम्हाला हवी आहे, नोटिफिकेशन तुम्ही ऑलवर सेट करून ठेवायचं आहे. आणि भावनो तुम्हाला एडिटिंगच्या रिलेटेड काही जरी प्रॉब्लेम आली तर तुम्हाला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता. इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि भावनो व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरलेलं आहे सर्व मटेरियल तुम्हाला अगदी फ्रीमध्ये आपल्या वेबसाईटवर दिले आहे, तिथून तुम्हाला सर्व डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर ठीक आहे, आता इथून पुढे आपण जे काही व्हिडिओ शिकवणार आहोत त्यामध्ये काय आपण वॉईसवर गेलो नाही, ठीक आहे, वॉईस रेकॉर्ड नाही करू शकलो तर खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला समजून जाईल. इतक्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओला तुम्ही पूर्ण बघा. आणि भावनो अजून व्हिडिओला लाईक केलाच नसेल तर एक लाईक करून घ्या आणि चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करूनच टाका. तर आता सुरू करूया.